नमस्कार, मी सागर जोशी, टीव्ही9 मराठीमध्ये आपलं स्वागत. बातमीपत्रात पाहणार आहोत विविध क्षेत्रातील टॉप 9 घडामोडी. सुरुवातीला मोठ्या बातम्या. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2023 केलं होतं अनावरण. या घटनेनंतर ठाकरे गट आक्रमक. आमदार वैभव नाईकांनी थेट बांधकाम खात्याचं कार्यालय फोडलं. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे पुतळ्याचं नुकसान. उद्या नेव्हीचे अधिकारी पाहणी करतील. लवकरात लवकर शिवरायांच्या पुतळ्याची नव्यानं उभारणी करू, मुख्यमंत्री शिंदेंचं आश्वासन. शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेनंतर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण घटनास्थळी. रवींद्र चव्हाण यांच्यावर फौजदारी कारवाई करा, ठाकरे गटाच्या विनायक राऊतांची मागणी. शिवरायांचा पुतळा उभारणारा कंत्राटदार ठाण्यातीलच. निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांची आणि संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह अमोल कोल्हे यांची मागणी. हा सरकारसाठी अपशकून, निसर्गाकडून सूचक इशारा. शिवरायांचा पुतळा आधी कधीच पडला नाही. विरोधकांनी सरकारला घेरलं. पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा देखील आरोप. हलगर्जीपणा केलेल्या ठेकेदारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवा. ठेकेदारांवर जेलमध्ये टाकल्याशिवाय कळणार नाही. मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांवरून मुख्यमंत्र्यांचे आदेश. गुन्हा दाखल ताबडतोब करून टाका. कंप्लेंट कोण करणार? कंप्लेंट सर आमचे लोक करतील सर. हा तर त्यांची कंप्लेंट घ्या आणि हे जेवढे कॉन्ट्रॅक्टर पळून गेले त्यांच्यावर 302 सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. भाजपनं शिवरायांच्या पुतळ्यात देखील घोटाळा केला असेल. आदित्य ठाकरे यांची गंभीर टीका. पुतळा पडतो कसाच, चौकशी व्हायला हवी, आदित्य ठाकरे यांची मागणी. छत्रपतींचे स्मारक घाई गडबडीमध्ये तयार करून शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर निवडणुकीसाठी करायचा होता, मात्र हे करत असताना पुतळ्याच्या सौंदर्य आणि मजबूतीकरणाकडे दुर्लक्ष झालं. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांची सरकारवर टीका. शिवरायांच्या स्मारकाच्या कामातील कॉन्ट्रॅक्टर नेते मंडळींसह जबाबदार सर्वांना जेलमध्ये टाका, मनोज जरांगे यांची मागणी.